तुम्हाला जर सी फूड आवडत असेल आणि त्यात जर कोलंबी आवडत असतील तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे। आज आपण परफेक्ट असा मस्त असा कोलंबी तवा फ्राय कसा करायचा ते बघणार आहोत। एकदम कुरकुरीत आणि मस्त अशी कोलंबी होतात, चवीला तर फार अप्रतिम लागतात। एकदम सोपी आहे रेसिपी पण तेवढीच टेस्टी आहे। एकदम ज्युसी मस्त असे हे कोलंबी तवा फ्राय कसे करायचे ते बघणार आहोत। किती परफेक्ट आणि किती मस्त अशी कोलंबी फ्राय झालेले आहेत त्या तुम्ही बघू शकता। तर इथे मी अर्धा किलो ही मोठी कोलंबी घेतलेली आहे। ही कोलंबी मी ज्या फिशवाल्यांकडून घेतली त्यानेच मला साफ करून दिलेली आहे। आजकाल सगळे फिशवाले कोलंबी सहज साफ करून देतात, तर अशी ही मोठी कोलंबी घ्यायची आणि जरी फिशवाल्याने साफ करून दिला तरी याच्यामध्ये असा हा एक दोर असतो त्याच्या वरच्या बाजूने, तर तो असा आपल्याला काढायचा आहे। तर असा वरच्या बाजूने आपल्याला एक कट द्यायचा आहे आणि याच्यामध्ये बघा असा काळ्या रंगाचा एक दोर असतो, तर तो काढून टाकायचा आहे। हा आरोग्यासाठी चांगला नसतो, त्यामुळे हा प्रत्येक कोलंबीमधनं काढून घ्यायचा आहे आणि कोलंबीला असा कट पण मारायचा आहे। तर या कटमुळे काय होईल, एक तर दोर आपल्याला काढता येईल त्याचं तर झालंच, पण त्याशिवाय आपल्याला मॅरिनेशन सुद्धा परफेक्ट होणार आहे। तर सगळ्या कोलंबींमधून मी हा दोर काढून घेतलेला आहे आणि याच्यावर अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे। आंबटपणा हा हवाच नॉनव्हेजला। आणि नंतर मग ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे। मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही इथं घालू शकता। एक अर्धा चमचा मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि त्याच्यानंतर मी हा माझा मालवणी फिश करी मसाला आहे तो वापरलेला आहे। तुमच्याकडे नसेल तर तुम्ही प्लेन लाल मिरची पावडर इथं वापरू शकता, थोडीशी धणा पावडर याच्यामध्ये त्याच्यासोबत ॲड करू शकता। आता हे सगळे मसाले आहेत या कोलंबीला मी मस्त असे एकत्र करून घेतलेले आहेत आणि 15 मिनिटांसाठी ही कोलंबी अशीच आपल्याला मॅरिनेशनसाठी ठेवायची आहे। मॅरिनेशन करणं फार महत्त्वाचं आहे, तरच कोलंबीला आपल्या परफेक्ट अशी मस्त अशी टेस्ट येणार आहे। सगळे मसाले बघा कोलंबीला परफेक्ट असे कोट झालेले आहेत। आपण कोलंबीमधनं फाडून घेतले त्याच्यामुळे मस्त असं सगळं मॅरिनेशन या कोलंबीला लागतं। 15 मिनिटं मॅरिनेशनला ठेवल्यानंतर मग मी याच्यामध्ये हे 2 चमचे बेसन घातलेलं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे। बेसनमुळे कोटिंग जे आहे ते कोलंबीला मस्त येतं आणि टेस्ट पण मस्तच येते, नक्की वापरा। आता बघा बेसन घालून झाल्यानंतर मी असं हे मस्त असं एकत्र करून घेतलं आणि सगळा मसाला जो आहे तो कोलंबीला बघू शकता तुम्ही परफेक्ट असा कोट झालेला आहे। आता आपण पुढची स्टेप बघूया। तर याच्यासाठी मी रवा घेतलेला आहे, एक अर्धी वाटी मी रवा घेतला आणि याच्यामध्ये मी 1 चमचा हे तांदळाचं पीठ घातलेलं आहे। कुरकुरीतपणा मस्त येतो तांदळाचं पीठ ॲड केल्यामुळे। हा जो रवा आहे तो रेग्युलर रवा घ्यायचा, म्हणजे आपण शिरा करण्यासाठी घेतो तो। चिरोटी रवा किंवा एकदम फाईन रवा तो वापरायचा नाही, किंवा एकदम मोठा जाड रवा तो पण वापरायचा नाही आहे। आता हे छान असं एकत्र करून घेतल्यानंतर प्रत्येक कोलंबी मी या रव्यामध्ये व्यवस्थित घोळवून घेतलेली आहे। तर रवा जो आहे तो या कोलंबीला व्यवस्थित कोट करून घ्यायचा, थोडंसं हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे मस्त असा रवा हा प्रत्येक कोलंबीवर बसतो। हे बघा परफेक्ट असा कोट झालेला आहे। तर अशाच प्रकारे मी प्रत्येक कोलंबी ही रव्यामध्ये घोळवून घेतलेली आहे। आता मी इथं नुसता रवा वापरलेला आहे, तुम्हाला जर तिखटपणा अजून हवा असेल तर या रव्यामध्ये थोडंसं तुम्ही लाल मिरची पावडर ॲड करू शकता। तर इथं मी मॅरिनेशनसाठी लिंबू वापरलेला आहे। लिंबाऐवजी तुम्ही आगळ पण वापरू शकता, ट्रॅडिशनल रेसिपीमध्ये आगळच वापरतात, पण सगळ्यांकडे अवेलेबल नसेल म्हणून मी इथं लिंबू दाखवलेलं आहे। तर कोलंबीला मी रवा व्यवस्थित कोट करून घेतला। आता आपण फ्राय करूया। तर तव्यामध्ये मी तेल घातलेलं आहे, तेल गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवायची आणि नंतर मग प्रत्येक कोलंबी ही या तेलामध्ये आपल्याला सोडायची आहे। मी शॅलो फ्राय करून घेत आहे, हे बघा। तर तव्यावर करतोय म्हणजे शॅलो फ्राय करायचा आहे। आजूबाजूला गरज लागली तर तेल सोडायचं आहे आणि मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला मस्त अशी ही दोन्ही बाजूने अलटवून पलटवून मस्त अशी कोलंबी ही भाजून घ्यायची आहे। कोलंबी भाजायला तसा जास्त वेळ लागत नाही, एक 10 ते 15 मिनिटांमध्ये मस्त अशी ही बघा आपली कोलंबी व्यवस्थित छान अशी भाजून तयार होते। पण गॅसची फ्लेम मोठी मात्र ठेवायची नाहीये, शक्यतो स्लो गॅस फ्लेमवरच आपल्याला ही मस्त अशी कोलंबी अलटवून पलटवून भाजून घ्यायची आहे। गरज लागली तर थोडंसं तेल सोडायचं आहे। तर बघू शकता तुम्ही किती मस्त अशी कोलंबी इथं फ्राय झालेली आहे। मस्त एकदम मस्त छान लागते ही रेसिपी, परफेक्ट आहे। अशा प्रकारे करून बघा
तुम्ही जर बाहेरून कोलंबी फ्राय वगैरे खात असाल तर ते तुम्ही विसरून जाल। एकदम कमी किमतीमध्ये आणि हायजेनिकरित्या तुम्ही घरच्या घरी मस्त अशी ही कोलंबी तवा फ्राय करू शकता। टेस्ट एकदम भन्नाट आहे। आता इथं जो मसाला वापरला आहे तो समजा तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही आजकाल बाजारामध्ये सुद्धा फिश फ्राय मसाले मिळतात, तर तो मसाला सुद्धा तुम्ही इथं वापरू शकता। हे बघा अजिबात कोटिंग वगैरे याचं निघत नाही। आपण बेसन वगैरे वापरल्यामुळे परफेक्ट सगळं कोटिंग या कोलंबीला बसतं आणि मस्त अशी आपली कोलंबी तवा फ्राय इथं तयार झालेली आहे। खूप चवीला छान लागतात। एक स्टार्टर म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता। थोडीशी हिरवी कोथिंबीर मी याच्यावर घातलेली आहे आणि बघू शकता मस्त परफेक्ट अशी ही कोलंबी तवा फ्राय इथं तयार झालेली आहे। करायला एकदम सोपी आहे। तर बघू शकता किती छान एकदम मस्त असा कलर आलेला आहे। परफेक्ट रवा वगैरे या कोलंबीला परफेक्ट कोट झालेला आहे आणि एकदम मसालेदार टेस्टी अशी ही छान अशी कोलंबी तवा फ्राय इथं तयार झालेली आहे। तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा। तुम्ही जर ही रेसिपी बनवली तर ती कशी झाली ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। अशा छानशा रेसिपीसह भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।